नमस्कार, मी रसिका बोरसे. रसिकाच ॲस्ट्रो रेकीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. दरवेळेस आपले नवीन नवीन विद्यार्थी आपला रेकीचा प्रवास कसा झाला याबद्दल ते थोडक्यात आपल्याला इथे इंटरव्ह्यू मध्ये माहिती सांगतात. आज सुद्धा आपल्या बरोबर आलेल्या आहेत अपूर्वा गोलटकर. तर त्या आपल्याला सांगतील आज त्यांचा रेकीचा प्रवास कसा चालू झाला, कसं त्यांनी रेकीचं शिक्षण घेतलं. तर वळूया अपूर्वा गोलटकर यांच्याकडे. नमस्कार अपूर्वा. नमस्कार मॅडम. नमस्कार. नमस्कार. मी अपूर्वा बापूजी गोलतकर. ओके. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं कणकवली तालुक्यात राहते आणि मी MSc कम्प्युटर सायन्स शिकले आणि मी एका कॉलेजमध्ये आता प्रोफेसर म्हणून वर्किंगमध्ये आहे. ग्रेट. तर आता आपल्या प्रेक्षकांना सांगा की तुमचा नक्की रेकीचा प्रवास आधी सुरू कुठून झाला, आवड कशी झाली? लहान असताना मी एक रेकीचं वर्कशॉप जॉइन केलेलं. एक 2-3 दिवसाचं वर्कशॉप जॉइन केलेलं आणि तेव्हापासून मला खूप उत्सुकता होती. म्हणजे मला त्याच्यातल्या सगळ्या लेव्हल पार करायच्या होत्या. ग्रँड मास्टरपर्यंत शिकायचं होतं. पण मधल्या वेळात काय झालं, की मला असं कुठे सोर्स अवेलेबल होईना हा. आणि आता लॉकडाऊन होतं, तर मी असे ऑनलाईन ट्रेनिंग सेंटर कुठे आहेत का, त्याच्या पण शोधात होते. हा. मग हल्ली म्हणजे एक सप्टेंबरच्या आसपास मी FBला स्क्रोल करत होते, तर मॅडमची मला वेबिनारची ॲड दिसली आणि टॅगलाईन होती रेकी शिका आणि सामर्थ्यवान म्हणा. मी लिंकला क्लिक केलं आणि मॅडमच्या ग्रुपला जॉइन झाले. ग्रुपला जॉइन झाल्यानंतर मॅडमचं वेबिनार होतं. मॅडमनी खूप इन्फॉर्मेटिव्ह असं रेकीबद्दल प्रेझेंटेशन दिलं. म्हणजे त्याच्यामध्ये आपण रेकी म्हणजे ॲक्चुअली काय आहे? ती युनिव्हर्सल एनर्जी आहे त्याच्याबद्दल माहिती दिली. त्याच्यानंतर रेकी आपण का शिकायला पाहिजे ह्याच्याबद्दल माहिती दिली आणि मला एकंदरीतच मॅडमचं ते प्रेझेंटेशन आणि त्यांनी दिलेली रेकीबद्दलची माहिती खूप आवडली. आणि म्हणतात ना, की धिस इज इट हाच तो पॉइंट होता. माझ्या मनाने तिथेच क्लिक केलं, की आता आपल्याला जे काही शिकायचंय, ते इथूनच मॅडम सोबतच शिकायचंय. अशा प्रकारे माझा मॅडमच्या परिवारासोबत रेकीचा प्रवास सुरू झाला. छान छान. आणि तुम्ही पण ह्या परिवारातले कधी सदस्य होऊन गेलात, मिळून मिसळून गेलात, ते कळलंच नाही. अपूर्व, मला हे सांगा का आता तुम्ही हिलर पर्यंत आलेले आहात, म्हणजे रेकी हिलर 3 लेवल तुम्ही पार केलेले आहेत. तर ह्या 3 लेवल पार करताना एक्झॅक्टली तुमचा अनुभव काय होता? खूपच सुंदर अनुभव आहे. हा. पहिली गोष्ट सांगायची म्हणजे माझ्या स्वतःमध्ये खूप मला फरक जाणवला ह्याच्यामध्ये. म्हणजे वा. माझा स्वभाव थोडा असा तापट आहे. पटकन मला राग येतो. पटकन एखाद्या गोष्टीवर मी रिएक्ट होते. पण हा. जेव्हापासून मी जॉइन केली तर पहिल्या ह्याच्यात लेव्हलमध्ये आपल्याला शिकवलं जातं की सेल्फ हीलिंग. हा. तर त्याच्यामधल्या प्रेयर्स, मेडिटेशन ह्याचा मला खूप उपयोग झाला. खूप बेनिफिट झाला त्याचा. सांगावीशी गोष्ट म्हणजे आवर्जून नमूद करण्यासारखं म्हणजे त्या मेडिटेशनमध्ये एक स्टेटमेंट आहे, की आपण इतरांना बदलू शकत नाही. तो जे जसे आहेत तसं आपण त्यांना ॲक्सेप्ट एक्झॅक्टली. करायला हवं. तर हे आपण जेवढ्या लवकर आपल्या मनावर बिंबवू ना, तेवढं आपलं लाईफ पीसफुल होऊन जाईल. सो हे एक नक्की. मला आवडलं. त्याच्यानंतर सेकंड लेव्हलला होतं, की डिस्टन्स हीलिंग हा. त्याच्यामध्ये शिकवलं. सो त्याच्यामध्ये आपल्याला सिम्बॉल्स मिळत गेले आणि जेव्हापासून सिम्बॉल्स मित्र झाल्यापासून एकदम लाईफ ईझीच झालीये. ओके. छान आहे, छान आहे. आणि पण आता हिलर होताना तुम्हाला असा काही एखादा असं खूप सुंदर अनुभव आला का का ज्यामुळे रेकीवरचा विश्वास तुमचा अजून वाढला? हो, आलं. जेव्हा मी सेकंड लेव्हल म्हणजे त्या फेजमध्ये होते कंप्लीशनच्या, तर माझी एक फ्रेंड होती हा. आणि तिला खूप असा त्रास दुखत होता आणि तिला एका फंक्शनला जायचं होतं. तर हा. इतर वेळी कॉलेजमध्ये मी कम्युनिकेट करायचे, की मी असं-असं शिकतेय, हे आहे, ते आहे. तर हा. मी एकदा म्हणजे तिला त्रास भरपूर होत होता कॉलेजमध्ये जरी ती आली असली तरी. तर मला तिचा त्रास बघवेना. तर मी तिला हा. म्हटलं, की "तुझा विश्वास आहे का? मी ट्राय करू का?" हा. तर तिने पण अगदी माझ्यावर ब्लाइंड ट्रस्ट ठेवून म्हणाली, की "ओके, ठीक आहे. तू करशील ना, तर हा. आपण करू ट्राय." मी फक्त तिच्या असा इथे असा गळ्याच्या इथे हात ठेवला. हा. त्याने रेकी आमंत्रित म्हणजे जी आपली प्रोसिजर आहे ती प्रोसिजर हो. फॉलो केली. बरोबर. त्याच्यानंतर तिला थोडा रिलीफ मिळाला. तर मी पण म्हणजे ती म्हणाली, की "मला आता आधीपेक्षा बेटर फील होते." हो. आणि हा. सांगावीशी गोष्ट म्हणजे त्या दिवशी संध्याकाळी तिने मला कॉल केला आणि म्हणाली, "खूप धन्यवाद. खूप हा. खूप थँक अरे वा म्हणजे वा. तिला तो इतका रिलीफ मिळाला ना आणि तिला एकदम शांत वाटायला लागलं. म्हणजे तिला असं तो त्रास होता ना, तो हा. जाणवायचाच बंद झाला. हे एक हा. आणि अजून एक एक्सपिरियन्स सांगते मी. हा. आमच्या घरी पप्पांच्या एकदा माझ्या छाती पोटात असं दुखत होतं, चढल्यासारखं होत होतं. ओके. तर त्यांनी पण 1-2 अशी थोडी घरात आपण किरकोळ मेडिसिन घेतो ना, असं हा. त्यांनी ट्राय केलं. तर मी त्यांना म्हटलं, "पप्पा एक 5 मिनिटं मला द्या. मी हा. एक ट्राय करून बघते." की रेकीच करणार आहे ना, म्हणजे असं तुम्हाला खायला प्यायला काही देणार नाहीये. हा. फक्त मला तुम्ही हात ठेवायची परमिशन द्या. म्हणाले, "ठीक आहे." म्हणून. मी असं त्यांना थोडं सेफ डिस्टन्सने हात ठेवला
हा पप्पांनी हा. पण मला तेच सांगितलं, की विदिन 5 मिनिट्स त्यांना इतका छान एक्सपिरियन्स आला, की त्यांना पण आपल्याला दुखत होतं ही फिलिंगच त्यांची निघून हे गेली. वंडरफुल. असं झाल्यामुळे माझा कॉन्फिडन्स खूप वाढला ह्याच्यामुळे. नक्कीच. आणि कसं असतं, आपण इतरांना त्यांच्या आजारातनं, वेदनेतनं आपण त्यांना बाहेर काढलं ना, एक तर त्यांचे आशीर्वाद तर मिळतात, ब्लेसिंग्स तर आपल्याला मिळतातच. पण एक ना अशी सुखकारक भावना असते, जी आपल्याला अशी अनुभव करायला मिळते, की आपण कोणाला तरी त्यातनं बाहेर काढलं. त्या वेदनेतनं बाहेर काढलं. हीच तर मेन हीलर होण्याची खरी हे आहे. आणि छान आहे, तुम्ही असे अनुभव घेत आहात. खूप उत्तम. मी तर तुम्हाला ग्रँड मास्टरी पर्यंत बघते, कारण तुमच्यासारख्या स्टुडंटनी इथपर्यंत न थांबता अगदी रेकीचं परिपूर्ण ज्ञान घेतलं पाहिजे. पण मला हे नक्की. सांगा अपूर्वा, तुमचा आता काही पुढचा प्लॅन आहे का? का रेकीच्या माध्यमातून काही पुढे काही करण्याची इच्छा आहे का? अ, हो, आहे नक्कीच. म्हणजे माझी बऱ्याच वर्षापासूनची अशी इच्छा आहे, की माझं स्वतःचं एक हीलिंग सेंटर असावं. हा. ज्याचं नाव असेल क्षणभर विश्रांती. म्हणजे अच्छा. आपण हा. आता बघतोय, की आपलं हार्ड आणि फास्ट लाईफमध्ये तो पैशांच्या मागे धावतोय, तो बरोबर. सुखाच्या मागे धावतोय. पण ह्याच्यात आपण एक गोष्ट विसरून जातोय, की आपली इनर पीस किती महत्त्वाची आहे. म्हणजे आपण येस. आतून समाधानी असू, आतून शांत असू, तरच आपल्याकडे म्हणजे जे भौतिक सुख आहेत, त्याचा आपल्याला उपभोग घेता येईल. तर परफेक्ट. मला असं वाटतं, की माझं सेंटर असेल, की जिथे असे जे पीपल्स असतील, ज्यांना ह्या लाईफमध्ये डिप्रेस वाटते, लोनली हा. फील होते किंवा ज्यांचे कोणाचे फिजिकल दुखणी असतील, तर अशा अशा लोकांसाठी माझं सेंटर काम करेल. आणि आता मी रेकी जॉइन केल्यापासून मला असं वाटतंय, की मी रेकीमुळे हे खूप लवकर आणि खूप चांगल्या पद्धतीने करू शकते. म्हणजे छान. साध्य मला लवकर होईल तुमच्या आशीर्वादाने आणि रेकीच्या नक्कीच, नक्कीच. माझा कृपेने. तुम्हाला तर लाईफ टाईम सपोर्ट असतो आणि खरंच तुम्ही पुढे जाणार, हो, हो. यशस्वी नक्की. होणारच. आता मला अपूर्व हे सांगा, की जसा आपला हा प्रवास चालू होता, जसं तुम्ही हीलर पर्यंत आलात, मी सुद्धा तुम्हाला शिकवण्याच्या ह्याच्यात, तर आपल्या गुरु शिष्याच्या नात्याबद्दल तुम्ही काय सांगाल? गुरु म्हणजे तुमच्याबरोबर गुरु आणि मी तुमची शिष्य हा एक्सपिरियन्स इतका अमेझिंग आहे ना, म्हणजे मला आधी वाटलेलं, की ऑनलाईन सेशन आहे. तर जनरली ऑनलाईन सेशन कशी असतात, जे कोण टीचर असतील ते तेवढ्यापुरतं म्हणजे एक हा. 40 मिनिटाचं सेशन असेल ना, एक 30 मिनिटं त्यांच्याशी कम्युनिकेट होतं. बाकी जे काय असेल ते टीम सपोर्ट आपल्याला प्रोव्हाईड करतो. पण मी सगळ्यांना आवर्जून इथे सांगेन, की आजपर्यंत कधीही मला मॅडमच्या ऑफिसमधनं किंवा मी मॅडमच्या टीममधून बोलते, असा एकदाही कॉल आला नाही. जे काही कम्युनिकेशन झालं, डायरेक्ट मॅडमकडनं कम्युनिकेशन झालं. पहिल्यांदाची गोष्ट सांगते म्हणजे जेव्हा फर्स्ट डिग्रीची अटेंडमेंट होती, तर हा. मला फोन आलेला मॅडमचा आणि मी मी अशी शॉक की रसिका मॅडमचा कॉल आला. म्हणजे मी एक्स्पेक्ट करत होती कोणाकडून तरी टीम मेंबरकडनंच हा. मला कॉल येईल आणि सांगितलेलं मॅडमनी टायमिंग रिमाइंड करायला मला कॉल केलेला. म्हणजे हे मला खूप आवडलं. म्हणजे मॅडमनी आम्हाला रेकीबद्दल ज्ञान दिलं. त्यांची ज्ञानाची कवाडं ओपन करून दिलीच. पण त्याचबरोबर एक गुरु कसा असावा ना, हे त्यांनी त्यांच्या आचरणातनं आम्हाला दाखवून दिलं. सो हे धन्यवाद. माझ्यासाठी म्हणजे हे मला खूप आवडलं. मनाला माझ्या खूप भावलं. आणि मी अजून एक सांगते तुमच्याबद्दल, की आपण म्हणतो ना, दिव्यत्वाची जेथे प्रचिती, तेथे कर माझे झोटी. तर तसा मला हा डिव्हाइन आणि स्पिरिच्युअल पीपल म्हणजे जे पर्सन म्हणून मी तुमच्याकडे बघते. हो, थँक यू अपूर्वा, थँक सो मच. हे फार मोठं आहे. पण कसं आहे, माझे स्टुडंट म्हणजे जसं तुम्ही आता ते कॅपेबल आहात, ओके, तुमच्यामध्ये पण ती शिकण्याची तेवढीच उत्सुकता होती. सो तेव्हा पण आम्हाला पण असं वाटतं की जीव ओतून शिकवावं. ज्यांना शिकण्याची एवढी इच्छा आहे ना, तर खरोखर गुरु जीव ओतून शिकवतो त्यावेळेला. आणि आज हाच रिझल्ट समोर आहे, की तुम्ही एवढ्या पूर्णत्वाला प्राप्त करत आहात. तर खूप छान. तुमच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. रेकीच्या ऊर्जेने, रेकीच्या सानिध्याने असेच तुम्ही इतरांना सुद्धा मार्ग द्या. छान छान त्यांना आजारातनं मोकळं करा, वेदना दूर करा. तुमच्या पुढील वाटचालीसाठी अनेक अनेक शुभेच्छा. तुमचा प्रवास छान होईल. थँक्यू. थँक्यू. धन्यवाद मॅडम. तुम्ही मला बोलायची संधी दिली त्याबद्दल, म्हणजे माझ्या भावना एक्सप्रेस करायला दिल्या त्याबद्दल मीही तुमची आभारी आहे. धन्यवाद. आभार. थँक्यू सो मच अपूर्वा. थँक्यू.